स्टूडेंट्स, आजचा आपला क्वेश्चन आहे एस्टॅब्लिश द रिडक्शन फॉर्म्युला कनेक्टिंग आयन इज इक्वल टू इंटिग्रेशन 0 टू पाय बाय 2 एक्स इंटू कॉस रेस टू एन एक्स डी एक्स विथ आयन मायनस 2. आयन कशाला म्हटलंय? इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 2 एक्स इंटू कॉस रेस टू एन एक्स डी एक्स. कॉसची पॉवर एन असेल तर आयन म्हणायचंय, आणि या आयनचा रिडक्शन फॉर्म्युला कनेक्टेड विथ आयन मायनस 2 फाइंड आउट करायचा आहे. सगळ्यात आधी दिलेलं काय आहे? आय एन इज इक्वल टू इंटिग्रेशन 0 टू पाय बाय 2 एक्स इंटू कॉस रेस टू एन एक्स डी एक्स आपण कन्सिडर केलंय. आता हे इंटिग्रेशन करण्यासाठी आपण यू इंटू व्ही म्हणजे इंटिग्रेशन बाय पार्ट्स वापरू शकतो. हे अल्जेब्रिक फंक्शन आहे, याला यू म्हणू शकतो, याला व्ही म्हणू शकतो, कारण हे ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन आहे बाय एल ए आय टी रूल. पण एक्सला आपण डिफरन्शिएट करणार आहोत कारण हा यू आहे, आणि याला इंटिग्रेट करणार आहोत. कॉस रेस टू एन एक्स च्या इंटिग्रेशनचा फॉर्म्युला आपल्याकडे अवेलेबल आहे का? नाही. आणि म्हणून आपण या कॉस रेस टू एन एक्स ला स्प्लिट करणार आहोत. कॉस रेस टू एन मायनस 1 एक्स इंटू कॉस एक्स हा पार्ट अतिशय महत्वाचा आहे, कारण हे केलं नाही तर तुम्हाला रिडक्शन फॉर्म्युला मिळणार नाही. आता कॉस रेस टू एन ला आपण स्प्लिट केलंय कॉस रेस टू एन मायनस 1 एक्स इंटू कॉस एक्स, आणि कॉस रेस टू एन मायनस एन मायनस 1 एक्स सोबत हा सिंगल एक्स घ्यायचा आहे पुढचं, आणि हे टोटल फर्स्ट फंक्शन यू म्हणून कन्सिडर करायचे, आणि सिंगल कॉस एक्स जे आता इंटिग्रेबल फंक्शन मिळालंय आपल्याला त्याला आपण व्ही म्हणणार आहोत. आता इंटिग्रेशन बाय पार्ट्सचा फॉर्म्युला काय आहे? इंटिग्रेशन फ्रॉम ए टू बी यू इन टू व्ही डी एक्स दॅट इज इक्वल टू फर्स्ट फंक्शन ॲज इट इज इंटिग्रेशन ऑफ व्ही डी एक्स ब्रॅकेट कम्प्लीट लिमिट्स आर फ्रॉम ए टू बी मायनस इंटिग्रेशन फ्रॉम ए टू बी डेरिवेटिव ऑफ यू इंटू इंटिग्रेशन ऑफ व्ही डी एक्स ब्रॅकेट कम्प्लीट डी एक्स. आता या फॉर्म्युलामध्ये जिथे यू आहे तिथे आपल्याला एक्स कॉस रेस टू एन मायनस 1 एक्स घ्यायचं आहे, जिथे व्ही आहे तिथे कॉस एक्स घ्यायचं आहे. सो व्हॉट वी गेट? आय एन इज इक्वल टू यू ॲज इट इज म्हणजे एक्स कॉस रेस टू एन मायनस 1 एक्स ॲज इट इज. इंटिग्रेशन ऑफ व्ही म्हणजे इंटिग्रेशन ऑफ कॉस एक्स डी एक्स ब्रॅकेट कम्प्लीट लिमिट्स आर ए टू बी म्हणजे 0 टू पाय बाय 2 इन बिटवीन मायनस साईन. इंटिग्रेशन फ्रॉम ए टू बी म्हणजे 0 टू पाय बाय 2. डेरिवेटिव्ह ऑफ यू म्हणजे डेरिवेटिव्ह ऑफ एक्स इंटू कॉस रेस टू एन मायनस 1 एक्स. इंटिग्रेशन ऑफ व्ही म्हणजे इंटिग्रेशन ऑफ कॉस एक्स डी एक्स ब्रॅकेट कम्प्लीट डी एक्स. आता पुढच्या स्टेपला जिथे जो सिम्बॉल आहे ते ऑपरेशन करायचं आहे आपल्याला. तर आय एन इज इक्वल टू फर्स्ट टर्म तुमची एक्स कॉस रेस टू एन मायनस 1 एक्स तर अशीच राहणार, आणि इंटिग्रेशन ऑफ कॉस एक्स साईन एक्स मिळणार. लिमिट्स आहेत फ्रॉम 0 टू पाय बाय 2, मध्ये आहे मायनस साईन. इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 2 डेरिवेटिव्ह ऑफ एक्स इंटू कॉस रेस टू एन मायनस 1 एक्स म्हणजे इथे प्रॉडक्ट रूल यू इंटू व्ही, प्रॉडक्ट रूल ऑफ डिफरन्शिएशन वापरायचा आहे. आणि हा रूल सगळ्यांनाच माहिती आहे. काय असतो हा रूल? फर्स्ट फंक्शन ॲज इट इज डेरिवेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड फंक्शन ॲज इट इज डेरिवेटिव्ह ऑफ फर्स्ट. तुमचं फर्स्ट फंक्शन आहे एक्स, सो एक्स ॲज इट इज डेरिवेटिव्ह ऑफ सेकंड म्हणजे कॉस रेस टू एन मायनस 1 एक्स प्लस सेकंड फंक्शन ॲज इट इज कॉस रेस टू एन मायनस 1 एक्स. डेरिवेटिव्ह ऑफ फर्स्ट म्हणजे डेरिवेटिव्ह ऑफ एक्स, आणि कॉस एक्सचं इंटिग्रेशन आहे साईन एक्स. ब्रॅकेटच्या बाहेर लिहिलंय ब्रॅकेट कम्प्लीट डी एक्स. हे ब्रॅकेटमध्ये लिहिणं गरजेचं आहे जेव्हा तुम्ही प्रॉडक्ट रूल वापरता, कारण त्याला साईन एक्सने मल्टिप्लाय करायचंय, आणि हा साईन एक्स फर्स्ट टर्मलाही मल्टिप्लाय होणार आहे आणि साईन एक्स सेकंड टर्मलाही मल्टिप्लाय होणार आहे. ठीक आहे, आता पुढे सॉल्व्ह काय करायचंय? हे फर्स्ट ब्रॅकेट सॉल्व्ह झालंय. इथे एक्सच्या ऐवजी अप्पर लिमिट मायनस एक्सच्या ऐवजी लोअर लिमिट. एक्सच्या ऐवजी अप्पर लिमिट घेतलं तर एक्स म्हणजे पाय बाय 2, इथे कॉस पाय बाय 2 रेस टू एन मायनस 1, इथे साईन पाय बाय 2 मायनस. एक्सच्या ऐवजी घ्यायचंय 0, टोटल टर्म तुमची 0 होणार कारण इथे सिंगल एक्स आहे. सो एक्स इंटू म्हणजे 0 इंटू ऑल फंक्शन्स विल गिव्ह यू 0. ही मध्ये साईन आहे मायनस. इंटिग्रेशन 0 टू पाय बाय 2 हा एक्स ॲज इट इज, आणि आता कॉस एक्स रेस टू एन मायनस 1 ला डिफरन्शिएट करण्यासाठी आपण कंपोजिटच्या डिफरन्शिएशनचा फॉर्म्युला वापरणार आहोत, कारण इथे बेसला सिंगल एक्स व्हेरिएबल नाही. कॉस एक्स म्हणजे फंक्शन आहे, आणि फंक्शन रेस टू कॉन्स्टंट नंबर आहे म्हणजे हा फॉर्मॅट आहे. काय फॉर्म्युला आहे? इंडेक्सला असलेला एन आपण पुढे घेतो. इथे इंडेक्सला एन मायनस 1 आहे तो पुढे घ्यायचा आहे. फंक्शन ॲज इट इज, फंक्शन म्हणजे कॉस एक्स ॲज इट इज, त्याच्या पॉवर आहे एन. एन मधून 1 मायनस केला आहे आपण. इथे ऑलरेडी पॉवर एन मायनस 1 आहे, त्यातून 1 मायनस करायचं आहे.
इन टू एफ डैश एक्स म्हणजे फंक्शन कॉस एक्स आहे त्याचा डेरिवेटिव, सो डी डी एक्स ऑफ कॉस एक्स, प्लस सेकेंड टर्म काय आहे तुमची कॉस रेस टू एन मायनस वन एक्स ॲज इट इज, डेरिवेटिव ऑफ एक्स आहे वन, आणि हा बाहेर असलेला साईन एक्स ब्रॅकेटच्या बाहेर तो मी इथे लिहिला इन टू साईन एक्स डी एक्स. ठीक आहे, आता पुढे काय करायचं आहे, हा आय एन इज इक्वल टू पाय बाय टू ॲज इट इज, पण कॉस पाय बाय टूची व्हॅल्यू काय आहे झिरो, म्हणजे ही टोटल टर्म झिरो होणार आणि ऑलरेडी सेकंड टर्म तुमची झिरो झाली होती म्हणजे हा पूर्ण ब्रॅकेट झिरो आहे, उरणार आहे फक्त मायनस, सो वी कॅन राईट होल ब्रॅकेट ॲज झिरो देन मायनस साईन. इंटिग्रेशन झिरो टू पाय बाय टू, हा एक्स ॲज इट इज, एन मायनस वन ॲज इट इज, कॉस रेस टू एन मायनस वन म्हणजे कॉस एन मायनस टू, डेरिवेटिव ऑफ कॉस एक्स इज मायनस साईन एक्स, प्लस कॉस रेस टू एन मायनस वन एक्स इन टू वन म्हणजे कॉस रेस टू एन मायनस वन एक्स, आणि ब्रॅकेट कम्प्लीट नंतर हा इन टू साईन एक्स आहे तो पुढे येणार इन टू साईन एक्स डी एक्स. बरोबर आहे, आता ह्या स्टेपवरून काय लिहायचे ते मी ऑलरेडी लिहून झालंय माझं, आता खाली मी पुढची स्टेप लिहिते, आय एन इज इक्वल टू ही निगेटिव्ह साईन ॲज इट इज कॅरी करायची आहे, इंटिग्रेशन झिरो टू पाय बाय टू, साईन एक्सचा डेरिव्हेटिव्ह आपण मायनस कॉस एक्स लिहिला होता, ती निगेटिव्ह साईन मी एन मायनस वन कॉन्स्टंट म्हणून पुढे लिहिला, पण त्याच्या पुढेही मायनस साईन लिहिली, आणि मग सगळे फंक्शन्स एक्स इंटू कॉस रेस टू एन मायनस टू एक्स, हा साईन एक्स आणि ब्रॅकेटच्या बाहेर पण साईन आहे म्हणजे साईन इंटू साईन साईन स्क्वेअर एक्स, प्लस कॉस रेस टू एन मायनस वन एक्स इंटू साईन एक्स ब्रॅकेट कम्प्लीट डी एक्स. आता बघा, आय एन इज इक्वल टू इंटिग्रेशन सिम्बॉलच्या आत इथून इथपर्यंत तुमची फर्स्ट टर्म आहे आणि इथे सेकंड टर्म आहे, मी इंटिग्रेशनचा सिम्बॉल या दोघांनाही वेगवेगळा लिहिणार आहे. तर काय मिळणार आहे मला, फर्स्ट टर्म जेव्हा मी लिहिली तर एन मायनस वन कॉन्स्टंट मी बाहेर काढला, ही निगेटिव्ह साईन आणि ही निगेटिव्ह साईन पॉझिटिव्ह होणार म्हणजे उरणार आहे इंटिग्रेशन झिरो टू पाय बाय टू एक्स कॉस रेस टू एन मायनस टू एक्स, फक्त मी एक चेंज केलाय साईन स्क्वेअरच्या ऐवजी मी घेतलंय वन मायनस कॉस स्क्वेअर, त्यानंतर ही प्लस साईन ॲज इट इज, इंटिग्रेशन कॉस रेस टू एन मायनस वन एक्स इन टू ही जी बाहेरची निगेटिव्ह साईन आहे ती मी साईन एक्स सोबत घेतलेली आहे, सो मायनस साईन एक्स लिहिलंय. ठीक आहे, असं का केलंय, असं यासाठी केलंय कारण आपल्याला आता हे सेकंड इंटिग्रेशन सॉल्व्ह करायचंय. फर्स्ट इंटिग्रेशन मध्ये काय मिळणार आहे, हा एन मायनस वन ॲज इट इज, इंटिग्रेशन झिरो टू पाय बाय टू एक्स कॉस रेस टू एन मायनस टू एक्स इन टू वन, हे टोटल फंक्शन इन टू वन म्हणजे हे फंक्शन ॲज इट इज राहणार, मध्ये निगेटिव्ह साईन येणार, मग हे फंक्शन एक्स कॉस रेस टू एन मायनस टू एक्स इन टू कॉस स्क्वेअर म्हणजे हा एन मायनस टू प्लस टू काय मिळणार आहे कॉस रेस टू एन एक्स विथ दिस सिंगल एक्स ब्रॅकेट कम्प्लीट डी एक्स प्लस. आता हे इंटिग्रेशन सॉल्व्ह करायचं तर याच्या दोन मेथड आहेत, तुम्ही एकतर ज्या फंक्शनची पॉवर हायर आहे त्याला टी म्हणू शकता म्हणजे सबस्टिट्यूशन करू शकता, आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह विथ डी एक्स याला आपण डी टी म्हणू शकतो, पण तसं केल्यानंतर तुम्हाला हे लिमिटसुद्धा चेंज करावे लागतील आणि मग हे एक्झाम्पल खूप लेंदी होईल, ते टाळण्यासाठी आपण काय करतो आहोत हा फॉर्म्युला यूज करतो आहोत, हा लक्षात ठेवायचा आहे, पटकन सॉल्व्ह होतं याने तुमचे स्टेप्स वाचतात. फंक्शन रेस टू एन आहे इंटिग्रेशन सिम्बॉलच्या आत, आणि जे फंक्शन आहे विथ हायर पॉवर त्याच फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह सुद्धा अवेलेबल असेल तर त्या इंटिग्रेशनचा आन्सर आहे फंक्शन रेस टू एन प्लस वन अपॉन एन प्लस वन. ठीक आहे, मग आता इथे काय होणार आहे, फर्स्ट टर्म तर मी स्प्लिट करून लिहिली आहे, प्लस इथे मी हे तुमचं फंक्शन आहे कॉस एक्स त्याला फंक्शन ऑफ एक्स म्हणणार आहे, सो आन्सर असणार आहे फंक्शन रेस टू एन प्लस वन, इथे कॉस एक्स ॲज इट इज आणि त्याची पॉवर एन मायनस वन, त्यात वन ॲड करायचं म्हणजे प्लस वन, सो एन मायनस वन प्लस वन काय उरणार आहे फक्त एन, अँड डिवायडेड बाय एन प्लस वन म्हणजे डिवायडेड बाय एन मायनस वन प्लस वन दॅट इज नथिंग बट एन, आणि तुमचे लिमिट्स आहेत झिरो टू पाय बाय टू. ठीक आहे, आता ही फर्स्ट टर्म तर तुम्ही ऑलरेडी ब्रॅकेट ओपन केलं होतं तर तुम्हाला दोन टर्म्स मिळाल्या, आता इंटिग्रेशनचा सिम्बॉल या दोन्ही टर्म्सला सेपरेट लिहायचं आहे, सो एन मायनस वन इंटिग्रेशन झिरो टू पाय बाय टू एक्स इंटू कॉस रेस टू एन मायनस टू एक्स डी एक्स, मध्ये ही मायनस साईन पुढे असलेला एन मायनस वन इथे येणार आहे, इंटिग्रेशन झिरो टू पाय बाय टू एक्स इंटू कॉस रेस टू एन एक्स डी एक्स, प्लस
या एक्स च्या ऐवजी आता अप्पर लिमिट सबस्टिट्यूट करायचे, सो कॉस पाय बाय टू रेस टू एन अपॉन एन मायनस या एक्स च्या ऐवजी लोअर लिमिट, सो कॉस झिरो रेस टू एन अपॉन एन. ठीक आहे, आता पुढे काय करायचे, ज्या वेळेला तुम्ही आय एन डिनोट केला होता तुमचं फंक्शन एक्स इंटू कॉसची पॉवर एन होती म्हणून तुम्हाला आय एन म्हटलं होतं तुम्ही त्याला. आता इथे हा एन मायनस वन ॲज इट इज, लिमिट झिरो टू पाय बाय टू आहे, सिंगल एक्स आहे, पण कॉसची पॉवर एन मायनस टू आहे, म्हणून हे इंटिग्रेशन आपण डिनोट करू शकतो आय एन मायनस टू. ही मिडल मायनस साईन ॲज इट इज, एन मायनस वन ॲज इट इज, आणि इथे सिंगल एक्स, त्याच्यासोबत कॉस रेस टू एन एक्स आहे, विदिन द लिमिट झिरो टू पाय बाय टू आहे, म्हणजे या इंटिग्रेशनला आपण आय एन म्हणू शकतो. आणि इथे कॉस पाय बाय टूची व्हॅल्यू झिरो, झिरो अपॉन एनिथिंग गिव्ज अस झिरो, आणि कॉस झिरोची व्हॅल्यू वन, वन रेस टू एनिथिंग गिव्ज अस वन, म्हणजे वन अपॉन एन उरणार आहे. ठीक आहे, आता ब्रॅकेटमध्ये झिरो मायनस वन अपॉन एन, म्हणजे इथे मायनस वन अपॉन एन उरणार, ते मी इथे फर्स्ट टर्म म्हणून लिहिलंय, आणि तुमची ही सेकंड टर्म प्लस एन मायनस वन आय एन मायनस टू म्हणून लिहिली आहे. इथे आय एन कंटेंट एक टर्म आहे ऑलरेडी विथ मायनस साईन, त्या टर्मला मी राईट हँड साईडला आणलंय, सॉरी लेफ्ट हँड साईडला आणलंय, कारण इथे ऑलरेडी एक आय एन आहे. ही निगेटिव्ह साईन असलेली टर्म आहे, इकडे येताना पॉझिटिव्ह होणार, आय एन एन मायनस वन, आणि इथे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं मायनस वन अपॉन एन प्लस एन मायनस वन आय एन मायनस टू. आता पुढे सिम्पल आहे, तुम्ही आय एन कॉमन काढू शकता, आय एन कॉमन काढल्यानंतर होणार आहे वन प्लस हा एन मायनस वन इज इक्वल टू राईट हँड साईड ॲज इट इज. पुढे वन कॅन्सल होणार, उरणार आहे फक्त एन, एन इन टू आय एन आहे, म्हणजे एन मल्टिप्लिकेशनमध्ये आहे, या साईडला येताना डिव्हिजनला येईल, म्हणजे तुम्ही लिहू शकता मायनस वन अपॉन एन स्क्वेअर प्लस एन मायनस वन अपॉन एन आय एन मायनस टू. And that is our required reduction formula connected with I n minus 2.